हा पहिला प्रश्न आहे पहा. इन नॉन इंटर हॅलोजन कंपाऊंड्स द मॅक्झिमम नंबर ऑफ हॅलोजन ॲटम्स इज IF7. हे इंटर हॅलोजन कंपाऊंड आहे विच एक्झिबिट्स +7 ऑक्सिडेशन स्टेट. त्यावरून सांगा. आन्सर इज ए 8. लक्षात ठेवा. Among us the following which is intensive property: heat capacity, number of moles, mass, viscosity. चला सांगा काय आन्सर आहे. Viscosity is a intensive property. Which of the following reacts with Hinsberg reagent to form the product soluble in KOH? म्हणजे इथं हिन्सबर्ग रिएजंट वापरून तुम्हाला असा प्रॉडक्ट तयार करायचा आहे की जो सोल्युबल इन KOH असणार आहे. काय आन्सर असणार आहे. प्रायमरी अमाइन. Which of the following is not used to determine the cell constant? 10⁻² molar KCl, saturated KCl, 1 molar KCl, 10⁻- molar KCl. तर यामध्ये करेक्ट 100% आन्सर कुठला असणार आहे. सॅच्युरेटेड KCl. Which of the following atoms present at interstitial spaces in steel or stainless steel? म्हणजे इथं आयर्न हे त्या लटाईस पॉइंट्सवर असणार आहे, परंतु त्याच्या इंटरस्टिशियल साइट्स मध्ये कोण असणार आहे तर तो कार्बन असणार आहे. Which of the following is not true about ozone? Sentences are given. Ozone oxidizes KI solution to iodine. Ozone oxidizes nitric acid to nitrogen dioxide. Ozone oxidizes to PbS2 PbSO4 and the two OO bond lengths are different. म्हणजे इथं स्ट्रक्चर वरनं त्याचं एक्सप्लेनेशन आहे. तर डी इज द करेक्ट आन्सर, कारण 2 OO bond lengths are identical. Select the most appropriate reducing agent for the conversion. तुम्हाला कन्व्हर्जन दिलंय आणि 4 रेड्युसिंग एजंट्स दिलेली आहेत. बघा ऍसिड आहे, स्ट्रक्चर पाहायचं पटदिशी आणि त्यावरून काय बदल झालाय आणि काय नाही झालेला आहे हे तुमच्या लक्षात येईल आणि लगेच सांगा. आन्सर ए लिथियम अल्युमिनियम हायड्राइड in presence of dry ether and second step is hydrolysis. Which of the following is alpha amino acid? Alpha amino acid चा सरळ पा काय इथं दिलंय. अल्फा अमिनो म्हणजे NH2 ग्रुप अल्फा पोझिशनला असेल कुणाच्या विथ रिस्पेक्ट टू ऍसिड. म्हणजे ऍसिड मधला कार्बन असेल त्याला जोडलेला जो पहिला कार्बन असेल फर्स्ट कार्बन दॅट इज द अल्फा कार्बन, तिथं NH2. इथं आहे का बघा कुठं आहे स्ट्रक्चर. तर बी इज द करेक्ट आन्सर. इथं पहा हा जो असणार आहे तो COH ग्रुप असेल, याला जोडलेला फर्स्ट कार्बन ऍटम जो असेल दॅट इज द अल्फा, त्याला NH2 जोडलाय. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग नोबल गॅसेस इज युज्ड इन ऍडव्हर्टायझिंग सायन्स? ऍडव्हर्टायझिंग सायन्स मध्ये ज्याचा वापर केला जातो, तुम्ही पाहिला असेल ऍडव्हर्टायझिंग सायन्स की जिथं फॉग असेल, धुका असेल, याही ठिकाणी तुम्हाला काही दूर अंतरावरून लाईट दिसतात पहा. कोण? निऑन. Which one of the following products is formed when ethane nitrile reacts with methyl magnesium chloride in presence of dry ether followed by hydrolysis? म्हणजे इथं इथेन नायट्राइल म्हणलं की कार्बनची संख्या 2 असणार आहे पहा, CH3C ट्रिपल बॉन्ड आहे, आणि मग मिथाइल मॅग्नेशियम क्लोराइडची रिएक्शन केल्यानंतर जो प्रॉडक्ट मिळणार आहे तो कोणता असणार आहे? काय ऑप्शन आहे? करेक्ट ऑप्शन कुठला? D is the correct answer option, that is acetone. The IUPAC name of the complex. This complex is given PTEN twice आणि SCN twice. हा कटायनिक कॉम्प्लेक्स असणार आहे आणि याचं IUPAC नेम जे दिलेले आहे त्यापैकी शोधायचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला तुमच्या लक्षामध्ये येईल याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे. बी बिस इथिलीन डायमाइन डायथायोसायनेटो प्लॅटिनियम 4th असणार आहे. म्हणजे या पद्धतीनं शोधायचं. सिस ट्रान्स आयसोमेरिझम इज ऑब्झर्वड इन. हे सांगता येते का बघायचं काय? स्क्वेअर प्लेनर कॉम्प्लेक्स, ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स, स्क्वेअर प्लेनर अँड ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स,
tetrahedral and octahedral complex. The cis trans, that is the geometrical isomerism observed in square planar as well as octahedral. So correct answer option is a C. On the basis of Hess's law of constant heat summation, choose the correct option. This diagram is given to you, and with the help of this diagram, you have to find out the given correct equation. म्हणजे इथं स्टेप्स दिल्या, सिंगल स्टेप आणि सेव्हरल स्टेप्स सो एज टू फॉर्म द प्रॉडक्ट पी. म्हणजे इथं काय असायला पाहिजे, एज इक्वल टू या बरोबर हे सगळ्या स्टेप्स यायला पाहिजेत. म्हणजे इथं इक्वेशन कुठं दिसतंय का पहा, तर यातलं करेक्ट आन्सर कुठला असणार आहे, डी. म्हणजे ए मायनस एज इक्वल टू बी प्लस डी इथं पाहिजे, सॉरी बी प्लस डी, इथं बी प्लस डी. Next, the catalyst zinc amalgam in concentrated HCl is used to reduce. Clemmensen reduction आहे, कुठं वापर केला जातो, सराव झाला असेल तुमचा. आन्सर ए, ऍसिटोन किंवा अल्डिहाइड्स, कीटोन्स, कार्बोनिल कंपाउंड्स. न्यूमेरिकल आहे, in a compound atoms of element Y form CCP lattice and those of element X occupy 2/3 tetrahedral voids. The formula of the compound will be. सोपा आहे पहा, Y forms CCP म्हटले म्हणजे CCP म्हटलं की नंबर ऑफ atoms किती असणार आहेत पहा, 4 असणार आहेत. आणि X occupies 2/3 tetrahedral voids. म्हणजे एक युनिट सेल जर आपण विचारात घेतला तर त्यामध्ये 2 टेट्राहेड्रल वाइड्स असणारी आहेत. म्हणजे इथं एक्स इज इक्वल टू काय असणार आहे, एक्स इज इक्वल टू 2/3 वाय. मग वाय किती असणार आहे, नंबर ऑफ ऍटम 4, परंतु त्यामध्ये किती टेट्राहेड्रल वाइड्स असणार आहेत, 2. म्हणजे 2 इंटू एन म्हटलं तर 8 झाले. आणि त्याप्रमाणे जर फॉर्म्युला तुम्ही काढत गेला तर बी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. Identify the intermediate X in the following reaction. You are given this reaction and you are asked to identify the X in the given equation. Answer A is the answer. म्हणजे ऑक्सिजन हा इथं जो CH बॉन्ड असणार आहे तिथं O2 ऍड होतो, क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड तयार होतो. नॅचरल रबर हॅज, बघा, नॅचरल रबर हॅज ऑल सिस कॉन्फिगरेशन्स, ऑल ट्रान्स कॉन्फिगरेशन, अल्टरनेट सिस अँड ट्रान्स कॉन्फिगरेशन, रॅन्डम सिस अँड ट्रान्स कॉन्फिगरेशन. काय उत्तर आहे पटापट सांगा, कमेंट बॉक्स मध्ये लिहा लगेच. तर याचा आन्सर आहे ऑल सिस कॉन्फिगरेशन. एक्झाम्पल आहे इलेक्ट्रोकेमिस्ट्री. कॅल्क्युलेट द रिडक्शन पोटेन्शियल ॲट 25 डिग्री सेल्सिअस. Fe3, Fe2 दिला electrode. If the concentration of Fe2 plus ion is 10 times higher than the Fe3 plus ion, you are given electrode potential value दिलेली आहे आणि ती कॅल्क्युलेट करायचं असेल तर नन्स इक्वेशन फॉर रिडक्शन पोटेन्शियल तुम्हाला विचारात घ्यावं लागेल. त्याच्या आधारे तुम्हाला याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. ते आन्सर इज अ बी प्लस 0.71 व्होल्ट. Next, you are given the equation CS3CH2 CONH2 on arrow bromine in KOH. The reaction is heated. Reactants are or reaction जे असणारे आहे त्याला टेम्परेचर तुम्हाला उष्णता द्यावी लागेल आणि बी हा प्रॉडक्ट इथं तयार होतोय. तो यू हॅव टू फाइंड आउट द फायनल प्रॉडक्ट बी. काय उत्तर आहे एवढ्यात तुम्ही शोधला असेल कमेंट बॉक्स मध्ये टाका. करेक्ट option is a B. Next, which protein is present in pulses? म्हणजे पल्सेस मध्ये डाळ, तूर डाळ आपण म्हणूया, त्यामध्ये कोणतं प्रोटीन दिलेल्या पैकी असणार आहे, तर डी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. Which one of the following reagent is used in the following transformation? म्हणजे ग्लुकोजचं सॅकरिक ऍसिड मध्ये रूपांतर होतं ते कोण करतं, दिलेल्यापैकी कोणता रिएजंट हा ग्लुकोज इज कन्वर्टेड इनटू सॅकॅरिक ऍसिड? डायल्यूट नायट्रिक ऍसिड, ब्रोमीन वॉटर, फेलिंग सोल्युशन, ॲक्वियस
HI. So I think dilute nitric acid is the 100% correct because it oxidizes aldehyde group as well as primary alcoholic group to COH group, that is carboxylic acid. त्यामुळे A is the correct. Glyptal is the polymer of ethylene glycol and phthalic acid, ethylene glycol and adipic acid, epsilon caprolactam. काय? Ethylene glycol and phthalic acid. What is the value of delta Ng if we consider the combustion, the double M combustion of 1 mole of ethanol liquid at 298 Kelvin? म्हणजे डेल्टा Ng म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला जर माहित असेल तर गॅसियस रिएक्शन किंवा गॅसियस रिएक्टंट्स आणि गॅसियस प्रोडक्ट्स तुम्हाला विचारात घ्यावे लागतील आणि ते सबस्ट्रॅक्शन जर केलं NP मायनस येणार तर तुमच्या लक्षामध्ये ती व्हॅल्यू येईल. बट यू हॅव टू राईट द combustion equation for 1 mole of liquid ethanol, then you can calculate the value of delta Ng, and it is -1. A is the option. Which of the following test determines the presence of double bond in the compound? म्हणजे दिलेल्या कंपाऊंड मध्ये डबल बॉन्ड आहे की नाही पाहायचा असेल तर which test is used in laboratory to identify the presence of double bond in the given compound? Failing test, Chips test, Baer test, Tollens test. The correct answer is a C, that is Baer test. The most acidic among us the following hydrocarbon is. Acidic character मध्ये जे कार्बन दिलेले आहेत ते acidic character सर्वात जास्त कुणाचा असणार आहे तर कुणाचा असणार आहे acetylene D. Next, the final product of the following reaction is. You are given acetylene and is heated. It is passed through red hot iron tube at this temperature, and you have to identify the product formed in the reaction. What is the product? So benzene. पहिला प्रश्न आहे, which of the following activates the benzene ring most towards electrophilic substitution? First group CHOB NR2 NHCO CS3 and D is the NO2. So these are the groups which out of these groups you have to select the one which activates the benzene ring towards electrophilic substitution. आपण हा व्हिडिओ पाहत असताना तुम्ही लगेच त्या कमेंट बॉक्स मध्ये या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे ते तुम्ही लिहू शकता म्हणजे तुम्हाला ते सराव निश्चित होऊ शकतो. तर याच्यामध्ये आन्सर काय पहा, B is the answer because two alkyl groups attached to nitrogen that act as electron releasing or electron donating activates the benzene ring towards the electrophilic substitution. Next, which of the following compounds can yield only one monochlorinated product upon free radical chlorination? 2,2-dimethylpropane, B 2-methylpropane, C 2-methylbutane, and D N-butane. Now you have to identify such a alkane which on free radical chlorination yields only one monochlorinated product. जे इथं काय असणार आहे याचा आन्सर सांगा. Answer is 2,2-dimethylpropane. Next, which one of the following has the lowest boiling point? 2,2-dimethylpropane, B 2-methylpropane, C 2-methylbutane, and D N-pentane. Here you are asked to identify the compound which has the lowest boiling point. सांगा काय उत्तर असणार आहे. काही सेकंदामध्येच तुम्हाला ते उत्तर सांगता येणं अपेक्षित आहे. करेक्ट आन्सर इज 2,2-dimethylpropane. Methane on complete oxidation gives. This is the combustion reaction of methane and the products obtained in the reaction ते तुम्हाला आता सांगायचे आहेत. A CO2 plus H2,
B CO2 plus H2O, C CO plus H2O, and D CO plus H2. So methane on complete combustion gives what is the answer? B CO2 and H2O. Next question. Fats are emulsions. B triesters of fatty acids with glycerol. C derivatives of acid anhydrides. D liquid at a room temperature. तर इथं आन्सर काय असणार आहे? काही सेकंदामध्ये तुम्ही सांगणं अपेक्षित आहे. आन्सर इज बी triesters of fatty acids and glycerol. Next question. The correct structure of BHT is butylated hydroxytoluene is. अशी स्ट्रक्चर्स तुम्हाला विचारू शकतात आणि तुम्हाला करेक्ट स्ट्रक्चर त्याचं सांगता यायला पाहिजे. त्यामुळे फोटोग्राफिक आयसाइट इथं खूप उपयोगी आपल्याला किंवा खूप उपयोगी पडू शकते. तर यामध्ये ही स्ट्रक्चर्स पहा ABCD यातलं एक पर्याय तुम्हाला अचूक शोधायचा आहे. बघा, दिस इज द करेक्ट ऑप्शन बी. म्हणजे इथं OH ग्रुप या दोन टर्शरी ब्युटाईलच्या मध्ये आहे, लक्षात घ्या. आणि OH ला अपोजिट CS3 आहे. म्हणजे टोलिन पासून 1 2 3 4 5 3 5 डाय टर्शरी ब्युटाइल 4 हायड्रॉक्सीटोलिन, that is nothing but BHT. Next question. Which of the following does not undergo ring opening polymerization? A cyclic ethers, B lactones, C epsilon caprolactam, D benzene. What is the question? Which of the following does not undergo ring opening polymerization? सर्वात स्टेबल रिंग जी असणारी आहे ती 6 मेंबर्ड असते, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यामुळं इथं बेन्झीन जो असणार आहे तो इट डज नॉट अंडरगो रिंग ओपनिंग पॉलिमरायझेशन. नेक्स्ट क्वेश्चन. Which of the following is not an example of elastomers? A bunayas, B bunayan, C neoprene, and D teflon. Which is not an example of elastomers means which has a no property of elasticity. म्हणजे इथं आन्सर काय असणार आहे? आन्सर इज D teflon. Next question. Which gives 1 unit each of glucose, fructose, and galactose by hydrolysis? A staichose, B raffinose, C sucrose, D maltose. ज्यावेळी तुम्ही वाचून पूर्ण कराल ना त्या क्षणालाच तुम्हाला याचं उत्तर आठवणं अपेक्षित आहे. काय असणार आहे उत्तर याचं? करेक्ट ऑप्शन इज बी रॅफिनोज trisaccharide. Nucleotides have how many components? A 2, B 5, C 3, D 4. Nucleotides have how many components? काय याचं उत्तर असणार आहे? न्यूक्लिओसाइड आणि न्यूक्लिओटाइड तुम्हाला आठवायला पाहिजेत पहा. आन्सर इज 3. फॉस्फेट, पेंटोज शुगर अँड बेस. Next question. In most of the nucleotides, the phosphate group is attached to which carbon of pentose sugar? म्हणजे पेंटोज शुगरला फॉस्फेट ग्रुप किती नंबरच्या कार्बन ऍटमला जोडलेला आपल्याला पाहायला मिळतो? तर आन्सर काय? C5. नेक्स्ट. Which of the following amino acids does not fit the generic formula? जो अल्फा अमिनो ऍसिडचा जो जनरल फॉर्म्युला किंवा जेनरिक फॉर्म्युला असणार आहे तो असा दिलेला कोणता अमिनो ऍसिड आहे की डज नॉट फिट द जेनरिक फॉर्म्युला? कारण अल्फा अमिनो ऍसिड्स मीन्स these compounds contain acid as well as a base group in same molecule.
NH अॅमिनो ग्रुप म्हणजे NH2 ग्रुप त्यामध्ये असणं आवश्यक आहे. ए प्रोलिन, बी व्हॅलिन, सी ग्लायसिन, डी ॲलेनिन. कोणता असणार आहे? Proline, because it has a secondary amine group. Next question, the electronic structure of GD2 plus is, here GD atomic number 64 is given and these are the 4 options. लक्षात घ्या, झेनॉन इथं झेनॉन राहिले पा, ZE, अख्खा एक दिवस बसून लक्षात घ्या, हे सगळे प्रश्न काढलेत आणि पुन्हा टाईप केलेत. त्यामुळे या गडबडीमध्ये काही गोष्टी राहू शकतात आणि मला वाटतंय तेवढं तुम्ही समजून घेणंही अपेक्षित आहे. फार रॉंग असणार नाही, परंतु कुठंतरी काही लिखाण टायपिंग मिस्टेक असू शकते. झिनॉन 54 आहे ॲटॉमिक नंबर आणि याचा 64 आहे, म्हणजे 10चा डिफरन्स आहे. त्यावरनं आणि दिलेला आयन बघा, हे जर पाहिलं तर त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असणार आहे? काय? हे पहा, बी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन, which of the following compounds can form a zwitter ion? डायपोलर आयन असणार आहे. झ्विटर आयन म्हणजे यामध्ये देखील तुम्हाला ऍसिड आणि बेस एकाच मॉलिक्यूल मध्ये असणं अपेक्षित आहे. ए बेन्झोइक ऍसिड, बी ॲनिलीन, सी सल्फ्यानिलिक ऍसिड अँड डी इज ऍसिटोनलाइड. काय? सल्फ्यानिलिक ऍसिड. पॅरा पोझिशनला NH2 आणि SO3H ग्रुप हे आपल्याला पाहायला मिळतात. बाकीमध्ये एक एकच ग्रुप, याच्या ऍसिटोनलाइड मध्ये NaCO3 ग्रुप बेन्झिनला जोडलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, you are given this reaction aniline with the bromine water and you are to asked to find out the product B form in the reaction. म्हणजे in short we can say that bromination of aniline. हे 4 स्ट्रक्चर्स आहेत, पैकी कुठला फायनल प्रॉडक्ट बी प्रॉडक्ट असणारा आहे? सांगता येईल कुठला आहे बघा, वेळ झालाय. डी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. म्हणजे NH2 ग्रुप पहा, 2 आर्थो आणि एक पॅरा पोझिशन ऍक्टिव्हेट झालेली आहे आणि तिथं तो इलेक्ट्रोफाइल ब्रोमोनियम आयन जोडलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आयडेंटिफाय आर इन द फॉलोइंग ट्रान्सफॉर्मेशन. दिस रिएक्शन इज गिवन अँड इथं त्यांनी आर जो रिएजंट असणार आहे की जो हे ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणतो तो दिलेल्यापैकी कोणता असणारा आहे? हे सगळे दिलेले आहेत, ते मी आता पूर्ण वाचत नाही, पण तुम्ही ऑप्शन्स बघा आणि त्याचा आन्सर काय असणार आहे सांगा. ए इज द आन्सर. फॉस्फरस ऍसिड, हायपोफॉस्फरस ऍसिड किंवा फॉस्फेनिक ऍसिड विच ऍक्ट्स एज अ स्ट्रॉंग reducing agent. Next question, the most basic among us the following is. यावर हमखास प्रश्न असतो पा, हे लक्षातच ठेवा. ए अमोनिया, बी इथाइल अमाइन, सी डाय इथाइल अमाइन, डी ट्राय इथाइल अमाइन. काय? सी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन, सेकंडरी amines, that is diethyl amine. Next question, how many molecules of carboxylic acid reacts with one molecule of phosphorus trichloride, that is PCl3, to give acyl chloride. म्हणजे रिएक्शनचं एक्सप्लेनेशन दिलंय आणि कार्बोक्सिलिक ऍसिडचे मॉलिक्युल्स विचारलेत. रिएक्शन तुम्हाला ती पटकन आठवायला पाहिजे आणि मग त्यामुळे A1, B2, C4, D3. 3 molecules of carboxylic acids react with 1 molecule of PCl3. Next, which of the following compound does not give haloform reaction? काही वेळेस इथं ऑप्शन मध्ये स्ट्रक्चरल फॉर्म्युला देतील किंवा अशी नावं दिली जातील.
स्ट्रक्चरल फॉर्म्युला दिला, आयडेंटिफाय करणं सोपं आहे, परंतु नाव दिल्यानंतर मात्र आयडेंटिफाय करणं सोपं नाही. A propane 2OL, B propanone, C pentane 3OL and D butane 2ONA. चला सांगा पटपट काय आन्सर. C is the correct answer, that is pentane 3OL. Which type of sugar is present in milk? आंसर है ए ग्लूकोज, बी लैक्टोज, सी फ्रुक्टोज, डी सुक्रोज. लैक्टोज.